आज एक तुमच्या समोर आम्ही घेऊन एक रेसिपी पण दाखवतोय आणि मम्मीला पण तुम्हाला रेसिपी बनवायला लावलं. आजच्या बिर्याणीचं नाव काय आपल्या काजल? फ्राईड चिकन बिर्याणी. हां, प्रत्येकी एक एक घास मध्ये एक एक आला पाहिजे बघा. म्हणजे कसं खाली खाली हे करून हा रेड पीस खाऊन बघा फक्त. बिर्याणी सांगा कशी झाली आहे ही फ्राईड चिकन बिर्याणी. खाली पडतं पुढे पोटभर जेव्हा का वहिनी कामं करायची आहेत ना आपल्याला. नमस्ते. नमस्ते सर्वांना. तर आज आपण इकडे काय बनवतो मम्मी? चिकन बिर्याणी. आपण बनवतो इकडे फ्राईड चिकन बिर्याणी. ठीक आहे. तर समजा बिर्याणी आपण 1 किलोची बनवत असेल तर युजली आपण चिकन मटन जे काय आणतो 1 किलो आणतो. पण मी ह्याच्यात थोडं जास्त आणलं कारण आपल्याला फ्राईड चिकन पण करायचंय. आपले तांदूळ इकडे 1 किलो आहेत बघा. 1 किलो तांदूळ घेतलेले आहेत आणि चांगले स्वच्छ धुवून भिजायला ठेवलेले आहेत. ह्याच्या भिजत ठेवले की तांदूळ जरा फुलतात, भात फुलतो. ह्याच्या प्रिपरेशन साठी 4 कांदे आपल्याला ह्याच्यासाठी 5 पाहिजे. कांदे घेतलेले आहेत. टोटल 5. 1 कांदा किंवा 2 कांदे आपण बरिष्ठासाठी वापरायचे. बरिष्ठा म्हणजे काय, जो लाल कांदा आपण लेअरच्या वरती तळून लेअर घेतो ना कांदे तसे. बिर्याणी म्हणजे सर्वात आधी समजलं माझ्या लोकांना, बिर्याणी म्हणजे मिक्स केलेलं बिर्याणी नसते. बिर्याणी म्हणजे लेयर्स असतात. लेयर्स असतात. आणि mix पुलाव केलं- म्हणजे हा मिक्स केलं तर ते पुलाव टाईप झाली. हा, ठीक आहे. मग व्हेजिटेबल पुलाव किंवा चिकन पुलाव त्याच्यासाठी हे मसाले घेतलेले आहेत. सर्व घरगुती आहेत. सगळे घरातले मसाले आहेत. हे धना पावडर 2 चमचा, गरम मसाला 1 चमचा, हळदी 1 चमचा, हे लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर 2 चमचा आणि हा 1.5 चमचा घेतलेला आहे तिखट लाल मिरची पावडर. आणि या बिर्याणीच्या तयारीमध्ये 2 गोष्टी मी ऑलरेडी इकडे केलेल्या आहेत. तेल इकडे तापवायला ठेवलेलं आहे ते बरिष्ठा बनवण्यासाठी आणि इकडे पाणी भातासाठी. हा. जर तुम्हाला नाही समजत असेल काय बरिष्ठा, इकडे कांदा आपण लाल फ्राय करणार आहे, असे कडक करणार आहे आपण इकडे. हा, त्याच्यासाठी हे आता भातात टाकायला मसाले घेतले आहे. तेजपत्ता, काली मिरी, चक्रीफूल, लवंग आणि दालचिनी हे आता मी गरम पाण्यात टाकणार आहे. गरम पाण्यात टाकायचे. ठीक आहे. हा, आणि त्यानंतर इथे भात बघा. आपला इकडे हा 2 प्रकारचे भात आपल्या डीमार्ट मध्ये मिळतात. एक असतो आपलं बासमती राईस आणि एक असतो बिर्याणी राईस. ठीक आहे. तर बिर्याणी राईस आणा इथे. आणि हा कितीला पडतो डीमार्टला ते पण सांगतो, 98 रुपीज किलोला पडतो. म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. आणि मला तेल दे जरा. आणि ते दिया मॅडम पण आहे. आज ही अशी बिर्याणी आहे जिकडे 2 व्यक्तीच्या जागी 3री व्यक्ती लागते, म्हणून आम्ही आज साडी नेसून दिया वहिनीला बोलवलेलं आहे. पाणीमध्ये आपण तेल टाकलेलं हा, आहे. तेल टाकायचं थोडा, त्याचं म्हणजे reason- भात आहे ना चिकटत नाही. हा, आपण ह्याच्यामध्ये तेल टाकलं पण या बिर्याणीच्या एंड मध्ये आपण साजूक तूप टाकणार भाताच्या लेअर वरती. बरोबर. आणि इथे अजून एक तुम्हाला सांगायचं आहे, तुमचे तांदूळ जे असतील ते तुम्ही चांगले धुवून इकडे बघा पाण्यात सोक करून ठेवायचे. इथे टोमॅटो घेतलेली आहे 2 मोठी ओके. 2 टोमॅटो घेतलेले आहेत. आणि हा आपला मसाल्यामध्ये टाकायला खडा मसाला घेतला आहे थोडासा. ठीक आहे. आता बघा एवढं जे तुम्हाला चिकन दिसतंय, तुम्हाला अजून एक टिप देतो इकडे. जे तुम्ही चिकन आणाल ना ते तुम्ही लेग पीसचं हिस्सा जास्त आणा. तुम्ही जर ब्रेस्ट पीस आणला तर ते एकदम कडक लागतं बघा. ब्रेस्ट पीस पण मी आणले आहेत पण थोडेफार आणले, जास्त नाही. 60% 70% प्रमाण तुमच्या लेग पीसचं असलं पाहिजे. तर ह्याच्यात मी 4 मोठे लेग पीस कापून पीसेस केलेले आहेत. बाकी एकच ब्रेस्ट पीसचा अर्धा भाग घेतलेला आहे. आता हे भाताचे मीठ जातोय, त्याचा काही रेसिपीच्या मीठाशी काही लेनदेन नाही आहे. नाही, कारण भाताला टेस्ट यायला पाहिजे ना थोडीशी. कारण आपण जे वरतून भात टाकतो ते कसं चव नाही लागत ना कधी कधी त्याला. भात टाकून उकळी यायला पाहिजे ना. उकळी यायला पाहिजे. आता हा आपला सुरुवातीला बिर्याणी मसाला नाही दाखवलाय. बघा, हा बिर्याणी मसाला. बिर्याणी मसाला पण मिळतो, तो आपल्याला घ्यायला पाहिजे. आणि बिर्याणीच्या मसाल्याच्या ऐवजी जर तुम्ही मिसळ मसाला टाकला तर ती मिसळ बिर्याणी होणार आहे, लक्षात ठेवा वगैरे. आणि आता मी ते आता मॅरिनेट करते. आणि ते तेल पण मसाला तापलेलं आहे. टाकते. आता कॅमेरा माझ्याकडे आहे. कांदा, तळते काजल. हा, 1 किंवा 2 कांदा आपल्याला एकाच लेअर पाहिजे काजल. आणि इथे जेवढा मसाला टाकलाय हा टाक अजून टाक. टाकायचं. आता जेवढा कांदा टाकलायस ना तो एवढूसा होणार आता होय. बस. कारण बाकी ग्रेव्हीला आपल्याला अजून एक कांदे लागतील आपल्याला ग्रेव्हीला. हां, ते कमी पडणार मी ते कांदे. होय, एक कांदा आणि पाहिजे. इकडे सर्व बघा मसाले आपण टाकले आहेत. आता मम्मी ह्याला पूर्ण मॅरिनेट करून घेते व्यवस्थित. पण मेन आहे की ह्याला मॅरिनेट बघा, हे दोन्ही एकत्र का करायचे, तेवढा हे मॅरिनेट पण होतं, आपलं इकडे भात पण उकळेल आणि तिकडे आपला बरिष्ठा पण बनेल. आणि त्याच्यानंतर पेस्ट पाहिजे. हो, आलं लसणाची पेस्ट. आणि इथे आपल्याला कांदा भरपूर लागणार आहे आपल्या ग्रेव्हीसाठी, नाही तर ग्रेव्ही नाही होणार ना मम्मी. होय. इकडे आलं लसणाची पेस्ट बघा, आम्ही मॅचिंग घेतलेलं आहे टॉपच्या. दे अजून.
दे अजून. इथे आम्ही बरोबर 2 1 किलोची आहे ना. हां तर 2-3 चमचे आम्ही इकडे टाकलेले आहेत बघा व्यवस्थित. आणि ह्याला आपल्याला व्यवस्थित मॅरिनेट करून कमीत कमी अर्धा तास ठेवायचं आहे. हां. तोपर्यंत इकडे आपला भात कांदा लालसर होईल. शिजेपर्यंत कांदा लाल होईपर्यंत फ्राय होईपर्यंत आपला मॅरिनेट होईल. बरोबर. आज बघा शुभांगी खीर भरपूर दिवसांनी किचन मध्ये आली आहे. येस वर्षानंतर भरपूर वर्षानंतर आलेली आहे. त्यांना घेऊन आलेलो आहे मी इकडे काहीतरी रिझन घेऊन. आणि इकडे बघा आपलं जे पाणी ठेवलं होतं ना ते पाणी गाळून व्यवस्थित घ्यायचं आहे. आणि इकडे पाणी उकळलं पाहिजे ठीक आहे तरच त्याच्यात टाकायचं. आणि हे बिर्याणीचे राईस बघा कसे लांब लांब असतात मस्त. म्हणजे खाली जे पाणी राहिलंय त्याच्यामध्ये तुम्ही चहा पावडर टाका आणि चहा बनवून पिया. बाकी विचारू नका त्या पाणीचं काय करायचं. कधी कधी ते पाणी सोडायचं असतं. झाडांना टाकायचं. हा झाडांना टाकायचं आणि तो पाणी जो उरेल ना त्याची पेस्ट बनवून पियायची. काही म्हणजे तुमचा पौष्टिकपणा कुठे जाणार नाही. नाही भातात जे पाणी उरतो ना ती पेस्ट प्यायची. पण मीठ टाकून मीठ पण टाकलेलं तुम्ही असतो ना आपला जो त्याच्यात. आपला जे गावठी पाहत असतो त्याचा पाणी वेगळं. हा हे कसला- वेगळं. हे पॉलिश्ड राईस आहे. ह्याचा पाणी नका घेऊ काय एक तुम्हाला सांगतो मी. आणि जेवढं आपलं गावठी तांदळामध्ये जी ताकद आहे ना त्या पॉलिश्ड राईस मध्ये नाही. येणाऱ्या 10 वर्षानंतर तुम्ही डिफरन्स बघा सर्व गावठी तांदळाला जास्त प्रिफरन्स देते. कांदे घालतात ते फास्ट कर. फास्टच आहे. आणि तोपर्यंत इकडे बघा आता कांद्याचा कलर बघा कसा चेंज होत आहे. पटकन करी येईल. बरिष्ठा आपण नाहीतर नाही समजत असेल तर आपण काय म्हणायचं कांदा एकदम आपण लालसर भाजून घ्यायचा चांगला लाल एकदम कडक म्हणजे कुरकुरीत झाला पाहिजे कांदा. तो थंड झाल्यावर कुरकुरीत होतो पण फ्राय करून चांगला घ्यायचा. बघा आणि तुम्हाला लगेच मी फरक दाखवतो. आता बोलता बोलताच बघा त्याचा कलर बघा कसा लगेच रेड झाला. जर आपण थोडा वेळ बसलो ना आपण बोललो ना हे बसूया तर तो काला होणार काळा. होणार हा आता हे जर रंग लाल झाला ना असंच आपल्याला कलर पाहिजे त्याचा. असा कलर पाहिजे. आणि आता काढायला झालाय तो एक करा. मिनिट पण आपण थोडासा फ्राय करूया त्याला व्यवस्थित. हे बघा थोडंसं व्हाईटिश आहे ना ते रेड गाळून काढला पाहिजे ना. एक प्लेट येऊ मी याच्यात. झाला काढ. गाळू ते काढतो. भाताला उकळी आली काय बघ. हा अजून उकळी यायची. असं तेल काढलेलं बरं ना. हां आता बघ एक लेअर आपण बनवली की किती छान वाटेल त्याच्यात बिर्याणीमध्ये वरिष्ठाची. त्याला एक उकळी आली की आपण असं जरा झोळायचं जरा बरोबर ना. बस हा. किती शिजलाय तो बघायचा पहिला नाही तर त्या एका उकळी बरोबर शिजतो. झाला भात गॅस बंद कर. हेच लक्ष द्यायचं. हीच टीप आहे इकडे. जर ह्याच्या आपल्याला आपण इकडे लक्ष नाही दिला पाणी आहे आपण शिजवत राहिलो तर तो भात नरम होणार. इथे त्याच्यात हा घालून काढी आणि तोपर्यंत तिकडे फोडणी देते. बघा तेल तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जसं साहित्य आहे तुमचं जसं बिर्याणी आहे तशी तुम्ही घेऊ शकता. कमी पाहिजे तर कमी जास्त पाहिजे तर जास्त घ्या चालेल. कारण हा पण भात आपल्याला आता थंड पाण्याने धुवून घ्यायचा जरा. आता तेलामध्ये मी हे खडे मसाले टाकते. जसे आपण भातात टाकले ना तसेच आपण तेलामध्ये पण टाकायचे ग्रेव्हीसाठी. त्याच्यामध्ये आता ते कांदे टाकते. 4 कांदे आपले 4 कांदे. मीडियम कांदे 4. बघा इथे आपला आता कांदा आपल्याला लालसर करायचा आहे बरोबर. हो. आणि टोमॅटो कधी टाकणार. जरा कांदा लाल झाल्यावर. हो तर इकडे एक स्टेप चालू आहे. इथे आपण तांदूळ बघा गाळून घेतो आहे आणि इथे आपलं हे फ्राय करण्यासाठी मॅरिनेशन आहे बघा. आणि इथे आपलं ग्रेव्ही बनवण्यासाठी चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. तर टोटल बघा चिकन इकडे आहे रेडी झालेलं. तर एवढ्या वर्षानंतर रेसिपी बनवताना कसं वाटतंय. छान वाटतंय पण जरा गोंधळ होतोय माझा. हां हो दे तुम्हाला पण चालेल ना. गोंधळ सध्या झालेला नंतर मग तुम्हाला वेगवेगळे रेसिपीज पण मिळतील. सगळी हाताखाली माणसं घेतली आहे. इथे बघा आपलं पूर्ण भात इकडे रेडी झालेला आहे. पूर्ण आपण पाणी त्यात गाळून घेतलेलं आहे. आणि त्याच्यातले खडे मसाले निवडून काढायचे. हो आता हे जे तुम्हाला वरसर दिसतं ते आता दियावेणी काढेल
कारण हेच मग दादा खाली लागतात ते छान नाही वाटत मग कधी कधी कारण त्याचं जेवढं सत्व होतं ते आपल्या तांदळामध्ये आलेलं आहे आलं. आणि इकडे आपलं हा कांदा बघा मसाला तर ग्रेव्ही होतोय. थोडी आलं लसूणची पेस्ट टाकते हा थोडीशी टाकते कारण मॅरिनेटमध्ये टाकली आहे. कांदा किती लाल झालाय बघ असा लाल झाला ना कांदा थोडा मग त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे. हे आपले 2 टोमॅटो घेतले. आता मसाले टाकायची गरज नाही मसाले कसे मॅरिनेटमध्ये टाकलेले आहेत ना फक्त आपला बिर्याणी मसाला टाकायचा आहे तो पण आपण चिकन टाकल्याच्या नंतर. तिकडे आपलं चिकन पण अर्धा तास मॅरिनेट झालं बरोबर. हां आता आपली ग्रेव्ही पण बनायला म्हणजे कांदा टोमॅटो चांगला शिजला आहे. आता त्याच्यामध्ये हे मॅरिनेट केलेलं चिकन टाकते. ओढ्या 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 ओके आणि जे आपला प्रश्न सर्व व्ह्युअर्सला असेल आणि ज्या वहिनींनी पण विचारलं की मसाला कधी टाकले तर आपण जे चिकनमध्ये जे मसाले टाकलेले आहेत सर्व तेच आपलेच marinate मसाले मध्ये टाकले. हां तेच आपले मसाले म्हणजे आपल्याला इतर मसाले टाकायचे नाही. नाहीतर कधी बिर्याणी खाताना ना वहिनी असं होतं ना की असं वाटतं किती मसालेदार बिर्याणी आहे त्याला बिर्याणीची चव निघून जाते सर्व ओव्हर मसाले होतात. हे आता ढवळ काय ढवळ आता इथे ढोला ढोलीचा कार्यक्रम चालू आहे. आपल्या बायकांना समजला असेल व्हिडिओ बघत असतील तर काय समजलं ढोलीचा कार्यक्रम ढवळा ढवळीचा कार्यक्रम. हे बघा चिकन बघा किती मस्त दिसतंय बघा त्याचा कलर बघा चिकनचा कसा आलाय मस्त. Today we are going to have biryani. त्याला म्हणतात चिकन फ्राईड Biryani. चिकन बिर्याणी. तू बोलत होता ना भात गोळा होईल म्हणून नाही गोळा नाही होत तर म्हणजे थंड थंड पाणी टाकायला हां लागतो. आपण थंड पाणी टाकला ना की अजून जरा ते व्यवस्थित होतं ते पण आपलं भात एकदम व्यवस्थित टायमिंगवर बाहेर काढलाय ना आणि तू आपण तेल टाकलंय ना पाण्यात हां शिजताना. टायमिंग राईट आहे म्हणून तो चिकटला नाही तर हाच भात ना मम्मी भात पूर्ण चिकटून भात जातो जेवढा जास्त की भात होतो त्याचा हां हे बघ इकडे हे पण आहे ते इथे पण आहे दाताखाली यायला नको ना. आता त्याच्यात थोडं पाणी टाकायला लागेल. येस पाणी देतो ना. आता याच्यामध्ये पहिला मी ते वरती झाकण मारते 2 मिनिटं पाणी टाकायच्या आधी. मग चिकनचं पाणी सुटेल ना चांगला ग्रेव्ही मध्ये. आता तुम्ही जर इकडे बघितलात तर आतमध्ये बघा जराही असं पाणी असं वाटत नाही एकदम थिक वाटतंय तर हाच आपला पूर्ण लेअर पाणीचा होईल आता. आता काय करायचं आपण झाकण मारते. लागेला मारला बिरल्यावरती कुठे नाही लागत. हो तू लागते जेवायला लागेल. तुमच्यामध्ये झाकण काय करतात तुम्ही आता ह्याला काय म्हणता ठेवलं नाही झाकण मारणं. हां झाकण मारणं आणि तशी आम्ही टी शर्ट पण आम्ही छापलं होतं आणि टी-शर्ट छापला आणि तोच मी माझ्या एंगेजमेंटमध्ये पण घातलेला साखरपुड्याला झाकण मारा मित्रमंडळ. होय आणि असं हे होता ना ते नाही झाकायचं ते हां झाकण दाखवूया हाय माझ्या टी शर्ट जो. ओके हा मॅरिनेट केलेला चिकन आता आपल्याला तो साईड बाय साईड फ्राय करायला घ्यायचा एका तव्यावरती. चला तवा रेडी करा. 2-3 मिनिटात झाली. हां इथे फक्त पाणी सोडूसाठी. बघा पहिलं पाणी नव्हतं ना त्याला आणि हे पाणी न टाकतं आहे सर्व पाणी नाही टाकलं. म्हणजे पहिलं चिकन आपल्या त्याच्यात पाणीमध्ये शिजवलं पाहिजे आणि त्यानंतर तिथे बघा आम्ही तेल पण ठेवलेलं आहे आणि त्यानंतर इथे आपण घेतलं आहे हे तांदळाचं पीठ. त्या तांदळाच्या पीठमध्ये कोटिंग करून आपण हे फ्राय करणार आहे. तेल चांगलं तापू द्यायचं मग टाकायचं. आता थोडं पाणी टाकते आम्ही थोडासा ग्रेव्हीसाठी शिजायला पाहिजे ना चिकन. कारण ही जी ग्रेव्ही आहे ही एकदम पण थिक नाही पाहिजे आपल्याला कारण ह्याची लेअर्स बनवायची आहे ना. आता आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ आणि त्यानंतर आपल्याला सोबतीला टाकायला त्याचा बिर्याणी मसाला. आता इकडे बिर्याणी मसाला रेडी आहे तो पहिला बिर्याणी मसाला टाक. ओके आता मीठ टाकते आणि इकडे बघा तेल तुम्ही चिकन आतमध्ये सोडायच्या अगोदर तेल तापलेलं पाहिजे आणि तिकडे आता टाकलेलं आपण मीठ चवीपुरतं मीठ. आता ऑलमोस्ट सर्व प्रोसेस आम्ही तुम्हाला दाखवलेली. आता फक्त चिकन रेडी झाल्यावरती शिजला पाहिजे. चिकनला शिजायला कमीत कमी 15 मिनटं लागणार.
15 ते 18 मिनटं चिकन शिजायला पाहिजे टोटलमध्ये, सुरुवातीपासून जे टाकल्यापासून ते. जसे आता 5 मिनटं झाले आहेत हा तसं अजून त्याला 10 मिनटं पाहिजे. 10 मिनिटं शिजायला पाहिजे. आणि तसंच त्याला इकडे फ्रायला तुम्हाला कमीत कमी 12 ते 15 मिनटं लागणार फ्राय करायला. आणि ते फ्राय झालेलं ते समजतात आपल्याला. हो कलर बदलतो ना. बघा इथे आमच्याकडून एक चूक झालेली आहे जी तुम्ही करू नका. जेव्हा मॅरिनेट कराल ना तुम्ही तेव्हा त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्या. इथे तर मीठ टाकलंय वरतून पण काय प्रॉब्लेम नाही, पण ह्याच्यात मॅरिनेशनमध्ये आपण मीठ नाही टाकलंय ना. तर मीठ नाही टाकलायचे कारण का मी मीठ नाही टाकला, ते साईडला असे काढायचे होते ना तळायला, म्हणून ते साईडला पहिले काढून घेतले नंतर मीठ टाकणार होती. आणि नंतर शिजताना मीठ टाकणार होते. म्हणजे आता फ्राय करताना. फ्राय करताना मीठ हा म्हणजे जे आता फ्राय केलं त्याच्या अगोदर मीठ टाकायचं होतं, पण आपण आता त्याच्या वरतून टाकूया, काय प्रॉब्लेम नाही. जरा जरा टाक, चिमटीने सोड. तर इथे आपण बघा कसे पुसते सर्व बोलताना तेच दिसतंय गाजर. तिथे बघा आपण कशात मीठ टाकलेलं नाही, तर आता आपण ते वरतून जरा मीठ टाकतो. पण तुम्ही मॅरिनेट हे कोटिंग करायच्या अगोदर मीठ टाका ते. तिथे बघा आपली ग्रेव्ही पण आता व्यवस्थित होते. तरी त्याला अजून शिजायला वेळ पाहिजे ना, अजून जरा शिजायला हवंय. तरी अजून 5 मिनिटं शिजायला हवं. 10 मिनिट शिजला आहे, हड्डी निघाली आहे बघ. हां ते समजतं आपल्याला बघा. हा तरी अजून व्यवस्थित जरा शिजू दे. जरा चांगलं शिजू द्या अजून. हे बघ हड्डी निघाली आहे बघ. बरोबर ह्याच्यावरून समजतं आपल्याला. हा है ना. तिथे बघा आपलं फ्राईड चिकन पण झालेलं आहे आणि त्यासोबत तिकडे आपली ग्रेव्ही चिकन पण झालेलं आहे. ओके. तर आपण आता सुरुवातीला मला विचारायचं की आपण लेअर कशात देणार आहे. या टोपात. ओके मग हा चिकन थोडा काढते अर्धा. म्हणजे फर्स्ट लेअर तशीच ठेवणार आपण त्याच्यातच. हा चला आता इकडे आपण जे काढलंय फर्स्ट लेअर. दोनच लेअर, मी एकच लेअर लावणार आहे हा. हो म्हणून अर्धा चिकन काढलाय, अर्धा चिकन खालीच ठेवलाय. म्हणजे ही आपली चिकनची फर्स्ट लेअर बरोबर. हा फर्स्ट. हां हे बघा चिकन सर्वीकडे आपण व्यवस्थित स्प्रेड केलं आहे. आता त्याच्यावरती आपण टाकलेला 80% शिजलेला भात. हा 2 लेअर होणारच आहे का, 2 का 3 लेअर होणार, कारण बरिष्ठा पण आपल्याला टाकायचं आहे ना. आता बघा आपण तांदूळ घेतलेला, तिकडे भात झालेला आपला, तो भात पण एकदम आपला फळफळीत झालेला आहे. तर इकडे गेला 1 चमचा पूर्ण भात लागणार आपल्याला. हे झालं 2 चमचा पूर्ण त्याला कवर करून टाकायचं आपल्याला. 3 आणि आपलं चिकन पण बघा एकदम व्यवस्थित आपण रेड करून घेतलेलं इकडे. ओके ते आपलं रेड फर्स्ट थोडासा भात अजून टाकायला पाहिजे. थांबा त्याच्यात कंकड आहे, कंकड. हाँ तेच तुम बिरयानी में उस इलायची की तरह हो जो मुझे पसंद नहीं है, लेकिन तुम बिरयानी में उस चिकन की तरह हो जो मुझे बहुत पसंद है. तिकडे बरिष्ठाचं आपल्याला लेअर टाकायचं आहे. ओके आणि इकडून वरती चहाचे कप आलेले आहेत. त्यानंतर आपण आता टाकणार आहे सेकंड लेअर. गरम आहे टोप गरम झालेला लगेच तो बघा. 2 लेअरची बिर्याणी भात झाली आपल्याला. हा दुसरा थर. हां आमची दुसरी थरची हांडी लागलेली आहे. आता त्याची कोण फोडणार, त्याची उत्सुकता सगळ्यांना लागून राहिली आहे. या मेंबरला आम्ही सर्वात जास्त वरती उठवणार आहे लास्टला. बिर्याणी आपलं विक्रोळीचा बिर्याणीची आठवण येत आहे. गेले 5-6 महिने झाले आम्ही बिर्याणीचा तोंड काय वास सुद्धा घेतला नव्हता. तर आम्ही विक्रोळीला दरवेळी बिर्याणी खात बसायचो. दरवेळी नाही, 2 आठवड्यात एकदा तरी व्हायची असं. खायचो ना. तूप टाकलं काय? नंतर होय काय? हा म्हणजे आता बघितलं काय ते. साजूक तूप नाजूक हाताने. इथे आपले सेकंड लेअर टाकलेले आहे आपण. त्यांचे 3 बिसलरी बॉटल ठेवायला. हा ठेवले काय आणि ही आणि बघा आता आपल्याला सर्व व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे. ही झाली आपली लेअर बरोबर. आता इथे बघा आपला फ्राईड आपला जो ऑनियन आहे, रेड ऑनियन फ्राय करून आपण जे घेतलं आहे ते आपण परत आता ही लेअर पूर्ण टाकतो त्याच्यावरती. आणि आता आपली ही थर्ड लेअर कशाची आहे काजल. येस आपलं जे फ्राईड चिकन. ठेवा एक चलो.
एक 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 ठेवा म्हणजे स्पेशल होईल सर्व बघा. कसला बुकिंगचा आहे की पांढरा मोबाईल आहे? पांढरा मोबाईल. प्रत्येकी एक एक घास मध्ये एक एक आला पाहिजे बघा, म्हणजे कसं खाली खाली हे करून वर भात टाकायचा आहे ना. हा असं हा ठेव ते होणार नंतर ते. इकडे आता ही जी आपली लेअर आहे ती लास्ट लेअर असणार आहे आपली वरती भाताची. आणि भात पण आपलं बघा पूर्ण 1 किलो भात आपला संपलेला आहे इकडे. 1 किलो चिकन 1 किलो भात म्हणजे ही बिर्याणी पूर्ण 2 किलोची बिर्याणी झाली. येस, आतापासून तुम्हाला जर लग्ना बिग्नाची ऑर्डर द्यायची असेल तर इकडे रेडी तुमच्यासाठी रेडी आहे. ट्रेन झालेले आहेत आज. उपलब्ध आहे. यात पुदिना पण टाकतात हा. हो, मी सांगितलेलं बाबू तुला आणायला, आणलंच नाही. पुदिना आणलेला आहे मी 10 रुपयाचा बघा. कधी घ्यायचा लेअरला पाहिजे होता. लेअरला आपण काका टाकला ना. नाही असं चिरून नका. मस्त लागतं. पाना टाकायची पाना. आणि मला एक सांगा, हे गॅस तुम्ही चालू केला आहे का? नाही चालू केलं, आता चालू करते सगळं लेअर लावते मी. हा आता झालंय ना. आता गॅस पेटवा जरा. गॅस चालू करा. दे तुपाला. तिथे बघा आपण साजूक तूप टाकतोय वरतूनच. नाजूक हाताने हा नाजूक हात गेल्या 10-7 वर्ष असा नाजूक छान छान मस्त मस्त रेसिपी बनवत आहे. बस ना. बस एकदम सुंदर होणारी बिर्याणी आपली. सर्व आपण गॅस पेटवणार. पेटवा पटकन. ते टोप जरा उचलावं लागेल. कोण दम द्या त्याला. दम बिर्याणी वेगळी असेल ना बरं? हा ते दम बिर्याणीला वहिनी आहे बघा. बिर्याणीला इकडे ह्याला पीठ लावायचं. पीठ लावायचं म्हणजे ते पीठ लावायचा. आतल्या आतच घुसमटू दे. परत जोक करा. झाला झाला फेमस झाली आता ती. असल्या घुसमटून या बिर्याणीचं नाव असं ठेवलं पाहिजे, आतल्यात घुसमटणारी बिर्याणी. काय पण आपण घुसमटवाला ठेवलाच नाही तिला. ए माझ्या बिर्याणीला नाव ठेवलेलं चांगलं वाट लावली. नाही ती दम बिर्याणी बोलत होती ना. तर बघा इकडे आपली बिर्याणी रेडी आहे. आणि मुरायलाच किती वेळ लागला त्याला मी 15 मिनिटं तरी लागली पाहिजेत त्याला. 15 मिनिटं तरी पाहिजेत त्याला. खाली उतरून टोप. येस, आता आपण सर्व टोप खाली घेऊया. आणि इकडे 4 ताटं रेडी केलीत बघा. कोशिंबीर वाढलेली आहे 4 ताटामध्ये. आणि बिर्याणी आपल्याला सर्व करायची आता. चला इकडे आपली बिर्याणी रेडी आहे. वा एकदम छान रंगबिरंगी बिर्याणी झाली आहे. मस्त झाली आहे. हो आणि आता ताटात आपण उपसूया. येस, तुला एक मी ताट समोर देतो. हे बाजूला काढूया आपण. चमचा पण बाजूला करूया. आणि हे ताट देतो बघ. ह्याच्यात सर्व करायचं व्यवस्थित. हां एक साईडचीच घे, कारण आपल्याला मिक्स करायची काही गरज नाही. सर्व आपले लेअर आहेत ना बरोबर. वा छान. खाली ठेवतो मी. खाली ठेवू. आणि मधोमध भात वाढूया म्हणजे कसं. आणि बघ आपलं फ्राईड चिकन पण त्याच्यात दिसतंय बघा आपल्याला व्यवस्थित. हां. किती उपसायचा ते बघ. तिकडे बघा आपली बिर्याणी प्लेट एकदम रेडी आहे. जी कोशिंबीर दिलेली आणि बिर्याणी. आणि प्रत्येकी ते 2 फोडी बघा. आपण जे फ्राईड चिकन बिर्याणी आपण म्हणतोय त्याच्यातली प्रत्येकी प्लेटमध्ये आपले 2 पीसेस गेले पाहिजे. त्याच्यात 1 पीस आणि तो 1 पीस बरोबर. होय, हे 2 पीस आहे. इकडे 1 पीस आहे. कुठे आहे तो. खावं. नाही तो नाही, तो फ्राईडचा तो आहे बघ. ते आणि त्या पीसमध्ये फरक आहे. हे फ्राईड पीस आहेत बघ. हे 2 फ्राईड पीस गेले पाहिजे. ओके बस. हां ते आपण चेक करून देतो बघा व्यवस्थित. म्हणजे प्रत्येकाला काही कमी नाही पडले पाहिजे. आणि ह्याच्यात हा रेड 1 पीस आहे. आणि ह्याच्यात पण एक फ्राईड पीस कमी आहे. ह्याच्यात एक फ्राईड पीस कमी आहे. ओके, तर ही आपली थाली झालेली आहे रेडी. ओके, दोन्ही सर्व थाल्या रेडी झालेल्या आहेत. ह्याच्यात पण आपले 2 पीसेस आहेत का. ह्याच्यात पण एकच पीस आहे मम्मी. हां बघ असं माझी चेकिंग असते. ते कोणी असू दे, वाढायला मम्मी असू दे आणि स्टाफ असू दे. हां तो रेड पीस वेगळा आहे. तर फ्राईड चिकन बिर्याणी झाली ना ही. ओके, तर आपल्या 4 थाल्या रेडी झालेल्या आहेत. आता काय राहत नाही. इकडे पटकन या. वरच्यांची ऑर्डर झालेली आहे. वरच्यांना 4 प्लेट पास झालेल्या आहेत. 5. एक आपला तो 5वी प्लेट गेली ती थोडाच होता. ते आपण नाही समजायचं. तर इकडे बघा आपली बिर्याणी इकडे रेडी आहे. दिसते तुम्हाला. आता केवढी बिर्याणी राहिली बघा. ओके हां आता शूट मी काजलला देतोय. मम्मी टोपाच्या बाहेर दाखवत होती सर्व. आता सुरुवातीला आपण कोणाला वाढूया माहिती आहे काय. दिया वहिनी हां वहिनीला वाढूया. त्याच्यातलं बघ आपण पहिला हे रेड पीस आहे बघ तो शोधूया त्यांच्यासाठी. फ्राईड वाला. हां ॲक्च्युली मजा त्याच्यानी येते जास्त. आणि वाढताना इकडे दाखवा झालं. बस झालेला आहे. वहिनीने पाठवून बस केलेलं आहे. वहिनी घ्या. कसं
जाऊ आता तुम्ही बाहेर जेवायला जाऊ. इकडे आमचे ताटं वाढलेले आहेत बघा. कोणाला कोशिंबीर नको होती? अय्या तिलाच नको आहे, तोच ताट गेला. ठीक आहे, राहू द्या राहू द्या. घे. कोशिंबीर काढता येईल. काढता येईल. तो आपण आपल्या काजलला देऊया. ओके चला चला. आणि मी माझ्यात आलंय का रेड पीस आलेला आहे. खाल्लं त्या फ्राईड पीस बरोबर खायला छान वाटतंय ना. हा ते खाऊन बघा. आणि काजल तू कशाबरोबर खाते? लागला मी तेलावर. तर आमच्याकडे सक्सेसफुली अशी बिर्याणी झाली आहे. आणि तुम्ही पण मन तृप्त झालं. झालं म्हणजे तर तुम्ही पण अशा आपल्या घरी फ्राईड चिकन बिर्याणी तुम्ही बनवा. जशी रेसिपी दाखवली तशीच तुम्ही व्यवस्थित बनवा आणि झाल्यानंतर आम्हाला सांगा की रेसिपी कशी झाली. आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बाय बाय. मी ताईबरोबर बोलते. बोल. आणि तू सर्व संपवायची. हां सर्व संपवायची आणि वहिनी परत घ्यायचं. आणि सोबतच इकडे माझ्या ताटात तुम्ही जेवायला या आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा.